नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबरो. कारवारात कोविड लसिका कार्यक्रमाक सुरुवात. संचारी नियमाच्या जागृतीसाठी शिरसीत काढली स्केटिंग रॅली. मुंडगोड तालुक्याच्या सरकारी रुग्णालयात कोविड लसिका केंद्र उद्घाटन. मोबाईलाचेर उलयतर बायक चलयतना बसाक वाट पळयतर थांबिल्या 4 जणांचेर चढयली बायक. अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा 18 जानेवारीक श्री ब्रह्मदेवालो उत्सव. कारवार मडगाव महामार्गार 2 मालवाहू वाहनांची टक्कर. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 18 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आतपळ्या सविस्तर खबरो. कारवारात कोविड लसिका कार्यक्रमाक सुरुवात. कोरोना विरुद्ध लसिका कार्यक्रमाक जिल्ह्यात सुरुवात झाला. देशात लसिका अभियानाक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेमी उद्घाटन केल्यानंतर कारवार क्रिम्स आवरणात जिल्हाधिकारी डॉक्टर के हरीश कुमार हेमी दीप प्रज्वलन केले. क्रिम्सच्या कोविड-19 लसिका केंद्रात 3 खोल्याची व्यवस्था केली असा. लसिका घेऊक नोंदणी केलेल्या लोकांक क्रमवार लसिका कक्षात धाड दिते असतात. जिल्ह्यात अखर केंद्रात 1100 लोकांक पहिल्या दिवसाचे लसिका दिवचीसाठी नाव नोंदणी केली असा. आरोग्य कर्मचारी, साफ सफाई करच्या कामगारांक आणि इतर ग्रुप कर्मचारीक पहिली लसिका दितली. शासकीय रुपाली नाईक हेमी लसिका केंद्रात भेट देऊन आढावा घेतलो. उद्घाटन कार्यक्रमात जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू, अपर जिल्हाधिकारी एच के कृष्णमूर्ती, जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी एम प्रियांका, उपविभागीय अधिकारी विद्याश्री चंदरगी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शरद नाईक तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित असले. संचारी नियमाच्या जागृतीसाठी शिरसीत काढली स्केटिंग रॅली. शिरसी ट्रॅफिक ऑपरेशन आणि अपराध थांबवचो मास या संदर्भात शिरसीत अद्वैत स्केटिंग क्लबचे विद्यार्थ्यान पोलीस खात्याबरोबर हात मिळवणी करून सार्वजनिकांक द्विचक्र वाहन चालवताना हेल्मेट घालचे गरजेचे हेचे बद्दल समजून सांगले. पुढल्या दिवसात शिरसीत व्हेइकल विथ हेल्मेट असो एक कार्यक्रम आयोजित करतले. सार्वजनिकांक हो नियम पाळून आपले किमती जीव वाचवून घेऊ जाय असे अद्वैत स्केटिंग क्लबाच्या वतीन सांगले. या क्लबाच्या विद्यार्थ्यान पायात स्केटिंग चक्र बांधून मास्क आणि हेल्मेट परिधान करून संचारी नियमाचे पालन करण्यासाठी रॅली काढली. ही एक रॅली लोकां भितर जागृती केल्ली विशेष आशिल्ले. या वेळार ट्रॅफिक ओव्हरनेस आणि अयोध्या श्रीराम मंदिर निर्माण निधी समर्पण अभियान या रॅलीत आयोजित केले. या वेळार हिंदू जागरणा मंचाचे उत्तर कर्नाटक प्रांताचे शिव कृष्णमूर्ती हेमी सांगले की स्केटिंगच्या खेळाचे साहस शिरसीत खूप वाढला आणि तेमी पोलीस खात्याबरोबर हात मिळवणी करून जनजागृती केली हे प्रशंसनीय असा. ही रॅली मारिकांबा देवस्थानकडच्यान सुरुवात झाली. जुने बस स्टँड, सीपी बाजार तसेच शहर पोलीस स्टेशन पर्यंत झाली. या रॅलीत DYSP रवी नायक, CPI प्रदीप, पोलीस इन्स्पेक्टर शिवानंद नावदगी, शिरसी पोलीस कर्मचारी वर्ग, अद्वैत स्केटिंग क्लबचे अध्यक्ष किरण कुमार, विश्वनाथ कुडाळकर, रोशन पालेकर, श्याम सुंदर, पयण प्रवासोद्यम संस्थेचे परमेश्वर, शिरसी नगर हिंदू जागरणा मंचाचे गोपाल देवाडी तसेच खूप संख्येन पालक आणि पोषक हजर आशिले. डाऊन हेल्मेट धरिसी, मास्क ಬಳಸಿ. मोबाईलाचेर उलयतेर बाईक चलयतना बसाक वाट पळोवंक लागिल्ल्या 4 जणांचेर चढयली बाईक. मोबाईलाचेर उलयतेर बाईक चलयतना बसाक वाट पळोवंक लागिल्ल्या एक कुटुंबाचेर बाईक चढून 5 लोक गंभीर जखमी झाले. ही घटना गोकणच्या गंगावळी रस्त्यात घडली. बाईक सवार हनेहळ्ळी राघवेंद्र विठ्ठल गौडा हेमी हो अपघात केलो. भुरग्याक डॉक्टराकडे दाखोवच्याक बसाक थांबून आशिल्ल्या कुटुंबाचे उदय नाईक 10 वर्ष, रंजिता शेखर नाईक 14 वर्ष, प्रवीणा शेखर नाईक 45 वर्ष आणि 1 वर्षाचे प्रणती सुरेश नाईक आणि बाईक सवार गंभीर जखमी झाले. जखमी झाल्याक गोकणच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार देऊन कारवार रुग्णालयात दाखल केला. या घटनेसंदर्भात गोकण ठाण्यात प्रकरण दाखल केला.
मुनगोड तालुक्याच्या सरकारी रुग्णालयात कोविड लसिका केंद्र उद्घाटन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज देशात कोविड-19 लसिका वितरण अभियानाक सुरुवात केली. कामगार व साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार यांनी मुनगोड तालुक्याच्या सरकारी रुग्णालयात कोविड लसिका केंद्र उद्घाटन करून कार्यक्रमाक संबोधित केले. ह्या वेळार विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी, उत्तर पश्चिम रस्ता परिवहन अध्यक्ष श्री V.S. पाटील, जिल्हा पंचायत सदस्य श्री रवी गौडा पाटील, श्री L.T. पाटील आणि वैद्यकीय कर्मचारी उपस्थित आशिल्ले. अस्नोटी पिंपळगिरी हिंगा 18 जानेवारीक श्री ब्रह्मदेवालो उत्सव. कारवार तालुक्याच्या अस्नोटी होटेगाळी सीमेवयल्या पिंपळगिरी या गावात श्री ब्रह्मदेवाचो वार्षिक उत्सव 18 जानेवारी जातलो. हो श्री ब्रह्मदेव जागृत देव असून वर्ष पद्धतीप्रमाणे औंद या देवाचो उत्सव पार पाडतलो. जाल्यार कोविड महामारी लागून फक्त धार्मिक कार्य पूर्ण पद्धतीन जातले. महाप्रसाद जातलो. हो देव 2 गांवच्या सीमेर आशिल्ल्यान दोन्ही गांवचे म्हणल्यार होटेगाळी आणि अस्नोडीचे सगळेच भक्त भक्तिभावान या देवाक मानतात. प्रत्येक वर्साक स्थानिक कलाकार मनोरंजनाच्या कार्यक्रमात नाटक सादर करताले, पण या वर्साक श्रीच्या कमिटीन कोविड महामारी लागून कार्यक्रम रद्द केलो. जनहिताच्या दृष्टीन कमिटीन योग्य पाऊल उचलले म्हण स्थानिक कलाकारांक आणि गांवच्या लोकांक कमिटीला या निर्णयाचे जोरदार स्वागत केला. भक्तान कोविड नियमाचे पालन करून मास्क वापरून आणि सामाजिक अंतर पाळून श्रीचे दर्शन घेऊन श्रीच्या कृपेक पात्र जावचे असे श्री ब्रह्मदेव कमिटी पिंपळगिरी हेमी कळयला. कारवार मडगाव महामार्गावर 2 मालवाहू वाहनांची टक्कर. कारवार मडगाव महामार्ग गुळे हिंगा 2 मालवाहू वाहनांची टक्कर जाऊन अपघात झाल्यान महामार्ग सुमार अर्धा तास वाहतुकीसाठी बंद झालो. मात्र या अपघातात दोन्ही वाहनांच्या चालकाक किरकोळ दुखापत झाली. पिकअप GA08T 5760 व मालवाहू ट्रक KL09Z3370 हेंचे मध्य अपघात झालो. मालवाहू ट्रक केरळच्यान डिचोली वचूला गेली आणि पिकअप मडगावच्यान काणकोणा येऊला गेली त्यांना हो अपघात झालो. काणकोण नगरपालिकेच्या निवडणूक लढच्याक इच्छुक आशिल्ल्या उमेदवारालो आपल्यालो प्रचार सुरू. काणकोण नगरपालिकेच्या निवडणुका अद्याप जाहीर झाल्या तरी निवडणूक लढच्याक इच्छुक आशिल्ल्या उमेदवारान आपल्यालो प्रचार सुरू केला. काही जणांन मतदारांच्या गाठीभेटी घेवच्याक सुरुवात केला, तर काही इच्छुक उमेदवार पालिकेच्या प्रभाग आरक्षणाचेर लक्ष दिवन आसात. ह्यापटी काणकोण पालिका निवडणुकीत पालिकेचे 10 वयल्यान 12 प्रभाग जातले. पालिका निवडणुकीत स्वतःचे पैलॅन उभी करच्याक खंयच्याच नेत्यान सध्या तरी धाडस दाखवना. काणकोण मतदारसंघातील पालिका क्षेत्रात 11,000 पेक्षा जास्त मतदार असतात. विधानसभा निवडणुकीत सगळे इच्छुक उमेदवार पालिका क्षेत्रातील मतदाराक आपल्या बाजून वळविच्या प्रयत्न करते असतात. याच्या विधानसभा निवडणुकीत सध्या भाजपात आशिल्ले उपसभापती इजुदर फर्नांडीस, माजी मंत्री रमेश तवडकर, माजी आमदार विजय पै खोत निवडणूक लढच्याक तयार करते असतात. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 18 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. अंकोला 1, कुमटा 2, शिरशी 2, सिद्धापूर 8, येलापूर 3 आणि हळयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 9 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 1, अंकोला 2, कुमटा 3, भटकळ 1, येलापूर 1 आणि हळयाळ 1 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 14,445 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 14,195 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 63 रुग्ण उपचार घेतले असतात. तितून भितर 9 रुग्ण हॉस्पिटलात आणि 54 रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेतले असतात. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 187 लोकांले मरण झाले असा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगाच सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुन्हा अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.